नमस्कार, मी संघवी राजवर्धन, गोमंतक डिजिटल मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत। आता मी आहे म्हापसामध्ये, म्हापसा इथल्या काणकामध्ये श्री बोडगेश्वर मंदिर परिसरात। आपल्याला माहितच असेल गेली 5 दिवस आपण यज्ञाचं कव्हरेज करतोय। म्हापसामध्ये महासोमयाग यज्ञ महोत्सव सुरू आहे आणि आजचा या यज्ञाचा 5वा दिवस आहे। आजच्या वेगवेगळ्या विधी आहेत, कशा पद्धतीने आजच्या विधी करणार आहेत, काय त्याचं महत्त्व आहे ते आज आपण जाणून घेऊयात। आपण पाहिलं तर इकडे असं मंगलमय वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय। म्हणजे जसं आपण सभा मंडपाची पहिल्याच दिवशी जी माहिती घेतलेली आहे त्यानुसार पाहिलं तर या सभा मंडपाला आज झेंडूच्या फुलांनी आणि वेगवेगळ्या कापड असं लावून छान पद्धतीनं मोगऱ्याचा गजरा लावून छान पद्धतीनं सजवलेला आहे। आपण बघितलं तर सभा मंडपाला अशी केळीच्या पानांची तसेच मोगऱ्याची म्हणा किंवा आंब्याच्या पानांची जी डहाळी असते त्यांनी सजवलेलं आहे। एक वेगळं वातावरण, एक मंगलमय वातावरण या यज्ञाच्या ठिकाणी पाहायला मिळतंय। आजच्या नेमक्या काय काय विधी आहेत आणि आज काय काय होणार आहे ते आपण जाणून घेऊयात। आपल्या सोबत पुन्हा एकदा सिद्धांत गाडगीळ गुरुजी आहेत जे आपल्याला पूर्ण या संदर्भातली माहिती देत आहेत। गुरुजी, आज 5वा दिवस आहे आणि 5व्या दिवसाच्या निमित्तानं मला वाटतं सकाळी 6 वाजल्यापासून मंत्रपठण सुरू आहे आणि कार्याला सुरुवात झालेली आहे। आजचं काय विशेष महत्त्व आहे, आज काय काय विधी होणार आहेत? नमस्कार। अग्निष्टोम महासोमयागामध्ये आजच्या 5व्या दिवशी मी सिद्धांत गाडगीळ आपल्या सर्वांचं पुन्हा स्वागत करतो। आज सकाळी प्रातःकाळी 5:30-6 वाजल्यापासून सुत्याह, आजच्या दिवसाला संस्कृत भाषेमध्ये सुत्याह असं नाव आहे। या दिवशी सोमभक्षणाकरता इंद्रदेव आदी त्याचे समस्त गण हे आज येत असतात। याकरता म्हणून आज आपण सर्वजण यज्ञाचं सकाळी 5:30 पासून आज रात्री 9:30 पर्यंत 9-9:30 पर्यंत साधारण हा यज्ञ भाग आपला न थांबता चालणार आहे। आज विशेष म्हणजे प्रातःसवन, माध्यम सवन आणि तृतीय सवन या 3 भागांमध्ये यज्ञाचा भाग झालेला आहे। तर सुरुवातीला सगळ्यात सूर्योदयापूर्वी प्रातर्नुवाक नावाचा एक आपण मंत्रभाग सुरुवात करून त्याच्या आधी सुब्रह्मण्य आव्हान झालं। प्रातर्नुवाक झाल्यानंतर सूर्य उदयाला बरोबर सोमरसाचं निर्माण झालं, म्हणजे सोमवल्ली कुटून त्याचा रस काढण्यात आला। त्यानंतर सर्व ऋत्विजांना बसून आज होम करण्याकरता जे मंत्र म्हणतात त्या सप्तहोत्रांना सदो मंडपात विराजमान करून इंद्र, अग्नी, मित्रावरुण, इंद्राग्नी, त्यानंतर अशा अनेक देवतांना आज हवन सोमरसाचं अर्पण करण्यात आलं। यानंतर आता सामगानाने आपल्या पुढच्या शस्त्राचं आता मित्रावरुण देवतेंकरता सध्या आपण आवाज मागून जो ऐकत आहोत सामगानाचा, तर मित्रावरुण देवतांना बोलून त्यांच्याकरता सोम रसाची आहुती देण्याकरता सामवेदी उद्गातृगण या सर्व देवतांची स्तुती करून त्यांना यज्ञशाळेमध्ये बसवत आहेत आणि आता त्यांना हवन होऊन आज आपण प्रातःसवनामध्ये आहोत। त्यानंतर माध्यम सवन चालू होईल। माध्यम सवनामध्ये इंद्रदेवतेकरता विशेष सोमरसाची आहुती होऊन अध्वर्युजी महावेदीमध्ये हवन करतील। आज आपण बघत आहोत की आज सर्व ऋत्विज सदो मंडपात बसलेले दिसतात। काल दुपारपर्यंत आपले सर्व ब्राह्मण गुरुजी जे ऋत्विज आलेले आहेत हे सगळेजण प्रागवंश मंडपात बसून मंत्रपाठ करत होते। तर आज यज्ञाचा महत्वाचा आणि मुख्य दिवस असल्या कारणानं आज सर्व ऋत्विज यजमान ब्रह्मदेवांसहित सर्वजण सदो मंडपात बसून मंत्रपाठ करत आहेत। सर्व ऋत्विज इथे बसून आता सामगान करत आहेत। त्यानंतर मित्रावरुण देवतेकरता होम होईल। माध्यम सवनामध्ये इंद्रदेवतेकरता होम होऊन तृतीय सवनामध्ये परत इंद्राग्नी, इंद्र या सर्व देवतांना विशेषत्वे करून आमंत्रित करून सोमरसाची आहुती आज मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे सोमरसाच्या आहुतीचा फल इतका आहे की सोमरसाच्या आहुतीने सर्व विश्वातील रोग दूर होऊन जे आपण अनेक
रोगांची गेले 3-4 वर्ष कोरोना सारख्या महाभयंकर रोगाला आपण त्रस्त आहोत। या दीक्षित यजमानांच्या सोमयागाच्या उद्देशाने सर्व रोगांचा आणि जे निसर्गामध्ये जे सर्व वेगवेगळ्या प्रकारचे वाईट बदल घडत आहेत ते दूर होऊन जे ऋतुचक्र पूर्ववत होण्याकरता सोमरसाची विशेष आहुती देऊन आज सगळ्यांना उत्तम आरोग्य धनधान्य प्राप्त व्हावं, इच्छित कामना पूर्ण व्हावी आणि सर्वांना भगवंताचे अग्निनारायणाचे आशीर्वाद मिळावे, तसेच सोमरसाच्या आहुतीने कफ वात पित्तादी समस्त रोग दूर होऊन आज आपण सोमरसाची आहुती प्राप्त दिल्याने हे सर्व दोषांचे रोगांचे निवारण होईल, म्हणून आज विशेष सोमरसाची आहुती देण्यात येत आहे। सर्वप्रथम सकाळी अग्निदेवतेकरता विशेष यज्ञ झाल्यानंतर आता इंद्रदेवतेकरता हवन होत आहे। मित्रावरुण देवता, इंद्राग्नी देवता इत्यादी सर्वांना यजन करून आज रात्रपर्यंत 9:30 पर्यंत हा प्रातःसवन, माध्यम सवन, तृतीय सवन इत्यादी सर्व कर्म चालून आजच्या सोमयागाच्या 5व्या दिवसाची रात्री उशिरा सांगता होईल। सर्व भक्तांनी पुन्हा यज्ञशाळेमध्ये येऊन इथे यज्ञस्थळी येऊन सर्व देवतांची कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्यावे आणि ह्या सोमरसाच्या आहुतीचे साक्षीदार होऊन आपल्यावर आणि सर्व जगावर कृपा करून घ्यावी ही सर्वांना मी प्रार्थना करतो। धन्यवाद, नमस्कार। गुरुजी 5वा दिवस आहे, महत्वाचा आहे आणि उद्या 6वा दिवस आहे। बरेच भाविक जे आहेत किंवा ज्यांना यज्ञ बघायचा आहे ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी पाहिलेलं आहे, पण अनेक जण आलेले नाहीत आणि ही संधी आहे। तुम्ही नेमकं काय सांगाल, उद्याच्यासाठीचं काय प्रयोजन असणार आहे? उद्या सकाळी अवभृत स्नान आपलं ठरलेलं आहे, यज्ञाची सांगता ठरलेली आहे, तेही महत्वाचं आहे। परंतु आज जितके भाविक जास्त येतील तर आज खूपच जास्त यज्ञाचं महत्व आहे आणि उद्या यज्ञाचे अवभृतानी पूर्णाहुती होईल आणि त्यानंतर परत 2 इष्ट्या, उदयनी इष्टी आणि मैत्रावरुण इष्टी अशा 2 इष्ट्याहून यज्ञाची सांगता म्हणजे पूर्णाहुती होईल। आज आणि उद्या सर्व भक्तांनी भाविकांनी जास्त संख्येने इथे उपस्थित राहावं आणि अग्निनारायणाची भगवंताची कृपा संपादन करावी, कारण की हा योग परत लवकर होईल असं काही मला झाला तर उत्तमच आहे, व्हावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे, परंतु जेव्हा होईल त्यावेळेस बघता येईल। पण आत्ताची संधी कोणी सोडू नये। फार उत्तम असे विद्वान ब्राह्मण, आचारनिष्ठा अग्निहोत्री हे सर्व इथे येऊन हा अनुष्ठान साध्य करत आहेत आणि हे यज्ञ करत आहेत, तर सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा ही विनंती। नक्कीच आपण पाहिलं तर आजचा हा 5वा दिवस महत्वाचा आहे। गेले 4 दिवस आपण बघतो, 4 दिवसाचं जे काही कव्हरेज असेल, ज्या काही विधी असतील त्या आम्ही पूर्णपणे टीव्हीच्या माध्यमातून, डिजिटलच्या माध्यमातून आणि प्रिंटच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवलेले आहेत। आजचा पूर्ण महत्वाचा दिवस आहे। आजच्या विधी सुद्धा तुम्हाला लाईव्ह पाहता येईल, तसंच या स्टोरीज असतील त्या सुद्धा तुम्हाला पाहता येतील। नक्कीच तुम्हाला या ठिकाणी या यज्ञस्थळी भेट देता येईल आणि नेमका यज्ञ कसा असतो, काय असतं, त्याचं विशेष महत्व काय ते सुद्धा पाहता येईल। कॅमेरा पर्सन प्रदीप खेंगरेसह मी संघविराज वर्धन, हापसा, गोवा।